आपल्या प्रत्येकाच्या लाईफमध्ये अशी एक गोष्ट असते जी खूप महत्त्वाची असते आणि तुम्हाला त्याच गोष्टीवर जास्त काम करायची गरज असते. गॅरी केलर आणि जे पापासन यांच्या वन थिंग या पुस्तकात हे सांगितलं आहे. लेखक म्हणतात आपल्याला लाईफमध्ये सक्सेस मिळवण्यासाठी खूप सारे काम करायची गरज नसते, तर असं एकच काम करायची गरज असते जे आपल्याला सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट असतं. म्हणजेच आपण दुसऱ्या छोट्या छोट्या कामामध्ये आपला वेळ आणि एनर्जी वाया न घालवता आपल्या वन थिंगवर फोकस करायला पाहिजे. आता वन थिंग म्हणजे काय? जसे की विराट कोहलीसाठी क्रिकेट ही त्याची वन थिंग आहे, तर रणवीर सिंगसाठी ॲक्टिंग. त्यांच्या वन थिंगवर त्यांनी जास्त मेहनत घेतली म्हणून ते एवढे सक्सेसफुल आहेत. सेम याचप्रमाणे तुम्ही तुमच्या लाईफमधल्या वन थिंगला ओळखून त्यावर काम करायला पाहिजे. लेखक यासाठी एक उदाहरण देतात. जर तुम्ही एकाच वेळी 2 ससे पकडायला गेला तर तुम्हाला एकही सापडणार नाही, पण तुम्ही एकाच सशाच्या मागे लागला ते सापडायचे चान्सेस मात्र जास्त आहेत. सो फाइंड युअर वन थिंग. द डॉमिनो इफेक्ट. आता तुम्ही जे स्क्रीनवर बघताय त्यालाच डॉमिनो म्हणतात. एक डॉमिनो आपल्यापेक्षा दुप्पट साईजच्या डॉमिनोला पाडू शकतं आणि अशाच स्टेप बाय स्टेप करत डॉमिनो खूप मोठ्या ऑब्जेक्टला पण पाडू शकतात. सेम याचप्रमाणे रोज छोट्या छोट्या स्टेपमध्ये केले जाणारं काम काही दिवसानंतर मोठा रिझल्ट देतं. म्हणूनच यूज डॉमिनो इफेक्ट. पॉईंट नंबर 3, 3 लाईज. खऱ्या आयुष्यात समजल्या जाणाऱ्या 3 खोट्या गोष्टी. आपल्या आजूबाजूच्या लोकांकडून आपण 3 गोष्टी नेहमी ऐकत असतो ज्या आपण खऱ्या समजतो, पण ते खोटं असतं. पहिलं खोटं, एव्हरीथिंग मॅटर्स इक्वली. समानता हा एक महत्त्वाचा गुणधर्म आहे, पण तरीही प्रत्येक गोष्ट ही सारखीच महत्त्वाची नसते. आपल्याला प्रत्येक काम हे सारखंच महत्त्वाचं वाटतं, ज्यामुळे आपण आपलं महत्त्वाचं काम सोडून दुसऱ्या कामामध्ये आपला जास्त वेळ वाया घालवतो. दुसरं खोटं, मल्टीटास्किंग इज प्रोडक्टिव्ह. मल्टीटास्किंगला आपण प्रोडक्टिव्ह काम करण्याची पद्धत समजतो, पण ते सुद्धा खूप मोठं खोटं आहे. एका रिसर्चनुसार मानवी मेंदू हा एकाच वेळी 2 कामांवर 100% फोकस करू शकत नाही. फास्ट कामासाठी आपण मल्टीटास्किंग करतो, पण त्याने उलट कामाला जास्त वेळ लागतो, नाहीतर कामाची क्वालिटी खराब होते. तिसरं खोटं, बॅलन्स्ड लाईफ. लेखक म्हणतात बॅलन्स्ड लाईफ असं काय नसतं. तुम्हाला जर लाईफमध्ये काही मोठं अचीव करायचं असेल, तुमचे जर खूप मोठे स्वप्न असतील, तर त्यासाठी तुम्हाला आपल्या लाईफमधील खूप गोष्टी सॅक्रिफाईस कराव्या लागतात. तुम्ही तुमची इतर लहान मोठी कामं आणि तुमचा मेन पर्पज यात बॅलन्स करू शकत नाही. तुम्ही एकावेळी एकाच गोष्टीवर फोकस करू शकता. पुढचा पॉईंट, लिव्ह युअर प्रायोरिटी. तुमचे स्वप्न पूर्ण करायचे असतील तर त्यासाठी तुम्हाला तुमची प्रायोरिटी सेट करावी लागेल. जर कामाच्या वेळी तुम्ही सोशल मीडिया यूज करत असाल, म्हणजे तुमची प्रायोरिटी सोशल मीडिया आहे, नाही की तुमचं काम. त्यामुळे चांगल्या रिझल्टसाठी तुमची प्रायोरिटी ही तेवढी चांगलीच पाहिजे. पॉईंट नंबर 5, द फोकसिंग क्वेश्चन. तुम्ही रोज स्वतःला काही फोकसिंग क्वेश्चन विचारले पाहिजे. जसे की स्वतःला विचारा की ती एक कोणती गोष्ट आहे जी केल्यावर तुमचे बाकीचे काम हे युजलेस होऊन जातील. मग जे उत्तर असेल त्या कामावरच फोकस करा, कारण तेच काम तुम्हाला सगळ्यात जास्त रिझल्ट देईल. तर हे 5 पॉईंट मी तुम्हाला गॅरी केलर आणि जे पापासन यांच्या द वन थिंग या पुस्तकातून सांगितलं आहे. याशिवाय या पुस्तकात आणखी खूप सारे इम्पॉर्टंट पॉईंट आहेत जे तुम्ही पुस्तकात वाचू शकता. त्यामुळे डिटेल माहितीसाठी पूर्ण पुस्तक नक्की वाचा. आमचा मेन मोटिव्ह हाच असतो की तुम्ही हे पुस्तक वाचले पाहिजे. तर मराठी, हिंदी आणि इंग्रजी अशा 3ही भाषेत हे पुस्तक अवेलेबल आहे, ज्याचे लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तुम्हाला पाहिजे त्या भाषेत तुम्ही पुस्तक वाचू शकता. सो फायनली तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. अजून कोणत्या पुस्तकाचा रिव्ह्यू पाहिजे असेल, समरी पाहिजे असेल तर ते पण सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये.